आता आपली इथे रेसिपी तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते कशी झाली आहे ती. दिलूची माझी एक्सरसाइज चालू आहे. चला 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 चला, ये लवकर लवकर ये लवकर ये लवकर ये लवकर. तू हारली, तू हारली ना, मी जिंकली आहे ना, तू हारली. चल्ला रे, माझ्या बाबूला पकडला रे. नमस्ते. आज मी वांग्याची भाजी बनवते आणि आज वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. दिल पण तुम्हाला नमस्ते बोलते. बस नमस्ते बोल, नमस्ते बोल, नमस्ते बोल, त्याला नमस्ते बोल. चाव घेत चाव नका बस. चला किचन मध्ये. आता कमेंट ना, दिलला किचन मध्ये घेऊ नका. हे बघ, ती कशाला आली पाठवून माहितीये येते. हे साडीचे गोंडे आहेत ना, ते खाली लोंबतात ना, त्याच्यामुळे ती पाटणा येते. बघ, बघायचं आहे. बघ, ये दिलू, ये दिलू ये. हे बघ, पहिलीच पुढे आली, पहिलीच पुढे आली. आता परत बघ, ये दिलू, ये दिलू, दिलू ये, दिलू ये. हे बघ, पकड पकड पकड. आता जा बोलते तू किचन मध्ये. पकड. जाऊ मी आता आवाज देऊ नको. हा, तू आता आवाज नको देऊ. कॅटवॉक बघा, कॅटवॉक. आता मी तुम्हाला आहे ना, 2 गॅसवर 2 बाजूला 2 कढईमध्ये करून दाखवणार आहे. आता पहिलं तुम्हाला वांगी दाखवते. ही वांगी मी स्वच्छ धुवून आहे ना, अशी साफ करून घेतली आणि ओल्या कपड्यामध्ये ठेवली आहे. म्हणजे ओल्या कपड्यामध्ये का ठेवली, आपण जास्त उशीर ठेवली ना तर ती म्हणजे कापली तर काळी पडतात, म्हणून पाण्यात ठेवली होती. आणि पाण्यातनं काढून आता मला फ्राय करायची आहे, म्हणून मी कपड्यावर ठेवली. आता थोडं मी त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. थोडंसं मीठ टाकायचं. आतमध्ये कीड बीड आहे का चेक करायची. हा, चेक करायचं. कापताना असे 4 भाग करून घ्यायचे आणि आतमध्ये असं खराब असला तर बघून घ्यायचा. आता हे आपल्याला तळण्यासाठी इथे बघा थोडं मी तेल ठेवलंय तापायला. आणि आपलं वांगी तळलेलं तेल आहे ना, राहिलं तरी आपण दुसऱ्या भाजीमध्ये वापरू शकतो, पण वांगी तळायला तेल लागतो. आता याच्यामध्ये मी वांगी सोडते. आता इथे बघा मी तेलामध्ये वांगी फ्राय करायला ठेवली आहे. इथे मी बघा दुसरा गॅस पेटवलाय. आता त्याच्यावरती आहे ना तुम्ही वांग्याची कढई ठेवते आणि मध्ये मध्ये आपण ढवळत राहायची. आता इथे बघा मी वांगी फ्राय करायला ठेवले आणि इथे मी या गॅसवर दुसरी कढई ठेवते. म्हणजे दुसरीकडे केलं ना आपण की कसं माहितीये, आपलं भाजी आपली झटपट होईल, वेळ नाही लागणार. आणि वांगी आपली मध्ये मध्ये ढवळत राहायची, कारण आपण तेल कमी ठेवलंय ना. तेल आपलं जास्त ठेवलं असतं ना तर ढवळायची गरज नाही होती. वांग्याच्या वर तेल ठेवलं असतं तर. आता इथे मी या कढईमध्ये तेल टाकते. आता आपल्याला भाजीला पाहिजे तेवढं तेल टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा मोहरी टाकते आणि अर्धा चमचा जिरं. आपल्या मोहरी आणि जिरा तडतडला ना त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे लसूण बारीक कापून टाकायची आहे. ते 2-3 चमचे मी लसूण घेतले, सोलून साल करून ते बारीक कापून घेतले. हे आता त्याच्यामध्ये टाकते. आणि गॅस आहे ना थोडा मीडियम ठेवायचा. आता इथे आपली लसूण फ्राय होते, तोपर्यंत आपण वांग्यामध्ये ना कढीपत्ता टाकूया. आता आपण लसूण मध्ये 4 सुकी मिरची टाकायची आहे. लसूण चांगली फ्राय झाली आहे. त्याच्यामध्ये त्याचे चांगले 2 मोठे कांदे घेतले, चिरून घेतले बारीक, ते टाकते. इथे कांदा किती मस्त फ्राय झालाय ना. आता याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटोची पेस्ट टाकते. 3 टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. 1 कप आहे पूर्ण. 1 कप आहे. आता याच्यामध्ये टाकायची.
इथे आपली वांगी पण मस्त फ्राय होतात आहे तेलामध्ये. वांग्याला 10 मिनिटं झाली. हां, ते जेवढा आपल्याला ग्रेव्हीला इथे वेळ लागेल ना तेवढी वांगी आपली तेलामध्ये चांगली शिजतात. इथे आपला कांदा टोमॅटो चांगला फ्राय झालाय. आता मी काय करते, ते सर्व मसाले घेतले आहेत बघा. मी काय काय मसाले घेतले. ते मोठा 1 चमचा धना पावडर घेतली आहे, मोठा चमचा मिरची लाल पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा तिखट मसाला आणि पाव चमचा हळद. हे मसाले सर्व आहे ना आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आणि आता हे मसाले आहेत ना त्याच्यामध्ये ओतायचे. त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतते अजून. इथे आपली वांगी पण बघा मस्त तेलामध्ये फ्राय होतात आहे. आपली फ्राय झालेली आहेत आता. तरी पण कसं जरा गरम गरम पाहिजे पण मी थोडा गॅस बारीक केला आहे. आता आपल्याला मीठ टाकायची वेळ आलेली आहे. आपण वांग्यामध्ये असं थोडा थोडा बुडबुडवलेला आहे मीठ. आता आपल्याला ग्रेव्ही प्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही आहे ना टेस्ट करून बघा मीठ टाकल्यावर. आणि असेल तर थोडासा टाकायचा. आता ग्रेव्ही चांगली शिजायला देते पहिली. आता थोडासा आहे ना ग्रेव्ही मध्ये आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. चिमटी पण टाकलाय. आता आपली ग्रेव्ही बघा कशी झाली आहे, घट्ट आहे. वांग्यामध्ये आहे ना अशीच ग्रेव्ही पाहिजे, जरा घट्टसर पाहिजे. आता इथे वांग्याकडचा गॅस बंद करते आणि आपल्याला ही वांगी आहेत ना ते आपल्याला ग्रेव्ही मध्ये टाकायची आहे. पहिला गॅस बारीक करते ग्रेव्ही खालचा. ही वांगी मस्त छोटी छोटी वांगी आहेत. आता ही वांगी आपली ढवळून घ्यायची ग्रेव्ही मध्ये. आता ही आपली वांग्याची भाजी कशी झाली आहे, ही आपली भरलेली वांगी तशी भाजी झाली आहे. पण थोडा आहे ना ते मसाला त्याला लागला पाहिजे ना वांग्याना, म्हणून आपण थोडासा पाणी टाकते बघा 2-3 चमचे. आता आपलं सर्व साहित्य वांग्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता फक्त एक आपलं स्पेशल राहिलंय, ती म्हणजे आपली कसुरी मेथी. अशी अर्धा चमचा घ्यायची आणि बारीक अशी हाताने चुरून टाकायची. आता आपली कसुरी मेथी टाकली आहे. आता चांगलं जरा ढवळून घेते. बघा वांगी एकदम मस्त छान दिसतात आहे, कलर छान आलाय आणि खुशबू पण मस्त येते. आता आपण आहे ना एकदम बारीक मीडियम गॅस करून आहे ना आपण 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता इथे आपल्या वांग्याच्या भाजीला 5 मिनिटं झालीत बरोबर. आणि आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला भांडं खोलून दाखवते पहिलं. बघा आपली स्पेशल वांग्याची भाजी.